आता कोण बसले बघा चुलीवर. आता मोठे शेफ बसलेले आहेत. मोठे शेफ बसले तर एक एक कर बाबा, एक एक किलो दाबू नको त्याला, तो जीव नाजूक आहे. बोंबील ना जीव अजून आहे काय जास्त. मी त्यांना ना मुद्दाम तिथे बसायला सांगितलं, कारण की पाय ना शेकले जातात चांगले. हा, मग पाय दुखणार पण नाही. आपल्याला कशी रोज आपण बसत नाही चुलीजवळ. काय करते तू? बांगड्या घालते. रेडी झाली? हो. कुठे जायला? आजी आत्याच्या घरी. अरे वा. आणि आमच्या बेडरूम मधून व्ह्यू कसा दिसतो बघा जरा बाहेर. हा बघ आला, हा बघ. पण ड्रेसिंग टेबल आवडला तुला? हो, काय सगळं ठेवलंय ह्याच्यात. चला. आज आपल्याकडे आत्या आणि आजीच्या घरी काय स्पेशल आहे खायला? नॉनव्हेज, मच्छी. चला रेडी. गाडी कुठे आपली गाडी? इकडून जंप मारू शकते तू? ट्राय कर. ओके, गुड ट्राय. काजलाने आम्ही चाललो. बाय बाय कर. बाय बाय घर. बाय बाय बघू, आलो तुला खाऊ घेऊन. बघतोय. टाक झटक. हे रस्ते बघा कसे खाली आहेत. स्लोप आहे. इकडे रस्त्याला कसं माहिती आहे, ब्रेक मारला तरी गाडी चालू राहते. आणि जेवढे माणसं बसणार ना तेवढ्या लोडनी अजून ती जोरात जाते. आता इकडे बघा, हे ब्रिज तुटलेलं आहे बघा. इकडे ना असं तुम्हाला बघायला काय वाटत नसेल, पण नॉर्मली येताना भीती वाटते आहे ना बाईकवरती. खाली गडगडत गेलो तर असं वाटतं. इथे सर्व पाणी बिणी आटलेलं आहे. पाणी नाहीतर आपण पावसातून इकडे किती आहे थोडंच आहे. थोडंच आहे, जास्त नाही ना. आता वरच्या ब्रिजला आपण जाणार आहे. आजीचं घर. आता गाडी बघा कशी उडीवरती जाते. हा वरती रस्ता गेला स्वर्गात, पण आधी आपल्याला जायचं नाही. कुठे चालला? स्वर्गात. असं का? काजल कशी मध्ये मध्ये चिमटे काढते ना मला. कधी काढला. आपली पार्किंग चांगली आहे ना इकडे. छान वाटत आहे. आज आपल्याला उशीर झालाय ना. उशीर म्हणजे खूपच उशीर झालाय. कावळे, कोंबडे सर्व उडत होते. चूल पेटवलेली आहे. हा, चुलीवर चूल पेटवली आज. चला आज बोंबील फ्राय. हा, बोंबील फ्राय. हे काय? ही करली मच्छी आणि हे बोंबील. हे आपण फ्राय करणार. दातावळी काहीतरी म्हणतात त्याला. मुंबईमध्ये आवाज कसा बसला? काय खाल्लं? थंड आवाज बसला. थंड काय खाल्लं होतं? आईस्क्रीम. हे दूध आमच्या तर्फे तुमच्या मांजरींना. आता फ्राय करायचंय. चला फ्राय करूया. चुलीवर करताय ना? चुलीवर करूया. काय खाल्लं? काय नाही, मी उपमा खाल्ला. आणि आजी आमची आईस्क्रीम खाल्ला. आईस्क्रीम आईने आणला होता ना, तो खाल्ला. हिला तुला कसं माहिती वाटलं आईस्क्रीम खाल्ला? ते बोलले ना. त्यानेच आवाज बदलला माझा. चेंज झाला आवाज. माणसांना कधी पण काजल आवड असते ना. हा, दोन गोष्टींना लग्नातले लय भारी पडतात. एक असतं आईस्क्रीम, दुसरं असतं दही वडा. हे दोन गोष्टींना तुम्ही जरा जपूनच खावा. हो, दही आंबट असतो ना, मग ते भारी पडतो. आणि आईस्क्रीम. चल काजल, चुलीचा ऑन अँड ऑफ बटन कुठे? लो, मीडियम आणि फास्ट कसं करायचं? ठेवलं होतं ना भात वगैरे इथेच केला.
चुलीवर तंदुरी द्यायची गरज नाही, तंदुरी होते. हा भांडा आठवला का काजल? डिमार्टचा आत्याला एवढा आवडला की तो स्टील. तेव्हा आवडला होता ना, नाही ना, आवडला तर स्टीलचा काय केला, फेकला काय? स्टीलचा बाजूला ठेवला. पण ना ह्याने बरोबर तेल जातो बघ. हा हे काय हे बघ आहे ना, एवढं जेवढा जेवढं पाहिजे तेवढा ते बरोबर जातो. आणि बाहेर स्पिल पण नाही होते. टाकू दे जरा आता ते. हं? मी स्पेशली आत्याला बोललो की मला चुलीवरचीच हवी, म्हणून त्यांनी मच्छी फ्राय करायची ठेवली. ठेवली आहे सर्व आणि मी बोललो माझ्या समोरच करा, म्हणजे कसं गरम गरम छान वाटते. काय म्हणतात त्याला, करली? करली करली म्हणतात याला. हम्म. दाताळी नाव आहे याचं खरं. मुंबईला दाताळी का काहीतरी म्हणतात याला. आता ते सांगू हा शकतो. पहिला करली टाका, बोंबील नंतर करू. ह्याला भरपूर काटे असतात. हे त्याला हे केलंय असं काय रवा, तांदळाचं पीठ, मीठ, हळद, जरा मसाला जरा असं. मी आधी चेक करते जरा गरम झालं काय ते. नाही अजून ताप. अजून व्हायला पाहिजे, ताडताड उडला पाहिजे. हम्म. काजल ते पण ना छोटं एकला कोण ते बघ छोटं मध्ये. तेव्हा आता होते. काय काजल जाऊया का लाकडं आणायला हवा आहे वरती ना. डोक्यावरती? जाऊया. आता डोळ्याची मसाला. काजल आणेल पण आणेल. काजलचा भरोसा नाही. आम्ही तरी पाठी पडू. आता तुम्ही मच्छीला काय काय लावलं याच्यात अगोदर? याला आधी आगळ लावलंय आमसूळचं, हम्म. रातांब्याचं पाणी हम्म. आणि हळद, मीठ, मसाला टाकून आहे. हवा आहे ना काजल त्याच्यामुळे ते. वेळ लागला तरी चालेल, पण मला चुलीवरच हवा. हा. बरं आहे गो. खास फरमाईश. आवडतं पहिलं हेच ना, आम्ही कुठे गॅस होता, चुलीवरच. आता झाले गरम. आता मला इकडे तुमचा रेट सांगा, म्हणजे हे करली म्हणतात ना, करली हा. कितीला पडतात तुमच्याकडे? 100ला गॅस दिला तिने. 100 आणि बोंबील आणि कसे? बोंबील पण 100चे. हे 100चे? हो 100चे 8 बोंबील होते हे. सोड खायला आज बघा फक्त. ह्या साईडला बा आग येते का? हा है ना? इथे. बाबा ती पण लाकडी दे इथे लावायला. हा लाव ती. हो दे आधी. हा लावू. हा लाव लाव. हे दिसायला एवढा, पण एवढा वजन नाही. नाही नाही हलके आहेत ते, बुजबुजीत आहेत. दर. हे फिरवतो आता. दर. हा, माझ्या हाताचं लागलं. तुझ्या हाताला लागेल. हे आता सकाळच्या बाबा. वा वा वा. आता आम्ही करलीचा एक बॅच इकडे तळलेला आहे. आता इकडे बोंबील बोंबील. बोंबील फ्राय करायचे. आणि बोंबील नेहमी ना, कटलीच आहे काय? नाही बोंबीलच आहे. बोंबील ना? तू टाकते हा 10 मिनिटात. दाबा मी तुला देते. फिश कधी पण, फिश काय कोणताही पदार्थ गरम गरम खावा, त्याची वेगळी मजा बरोबर असते, आहे. है ना? म्हणून तर फिश तळले नाही मी. हा, आणि फिश थंड झाले ना ओके. मग झालं. मग तेल हवा का? त्यात नाही ना, आहे ना तेल? तेल भाव का तेल. ओके. एक एक पीर मध्ये ठेवा साईडला. हा त्याला परत मारू नको. परत अशी काजल एक्सपर्ट होणार, मम्मीच्या खाली, आत्याच्या खाली, सर्वांच्या खाली शिकून शिकून. ते त्याचं कोटिंग आहे. जाऊ दे. हा. दे मी दाखवते आता. थांबा. जरा हलवायचे आणि टर्न करायचे बघ. ही मिस्टेक झाली तरी चालते, है ना? हा चालेल. हे कसं टर्न करतो कुटिंग आली ना बरोबर त्याला काजल? पाय चांगले शेकून निघताय, पाय दुखणार नाही. हा मस्त थंडी. चुलीवर ना? थंडीची. हा, हे सर्व हात पण गरम होतात. हा. पाय म्हणजे तुमचे पाय सांगा, नाही तर बोंबलाचे पाय वाटतील माणसं. हे तुम्हाला हे दाखवू का? फ्लिप करू का सर्व? सर्व बाहेर. सगळं आता बाहेर. बाजूला निघेल. त्या दिवशी आमलेट फ्लिप केलेला त्यांनी. येतो त्यांना करायला. हा. पण खरं बोंबील सर्वात जास्त ना मला बोंबील आवडते. टेन्शन नाही त्याच्यात, टेन्शन नाही मच्छीमध्ये. काय टेन्शन नाही, काटे असतात. काय काटे नसतात, एकदम सॉफ्ट काटे असतात एकदम. हिरव्या वाटपाचं खाल्लंय कधी याचं बोंबीलचं? नाही. खूप छान होतं. कालवण काय हा, कालवण. करायचं? घट्ट असतं करायचं. कधी बनवून दाखवते मग आम्हाला? मग आता परत आणेल तेव्हा. हा आता आपण डायरेक्ट नेक्स्ट टाइम ना काजल जेट्टी मध्ये जाऊन आणूया. हो. बोंबील वगैरे ना. हो. वा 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 वा. दिसतंय का तुम्हाला? तोंडाला पाणी सुटलंय का सांगा? आज ओमकार शेफ, पप्पू शेफ, काही तुम्ही बोलू शकता, बनवतात आहे. आज ते 4-4, 3-3 जणांचे हात लागलेले हा, आहेत. 3-3 जणांचे हात लागलेले सर्वांनी. जेवणाची चव वाढली आज. मुंबईला असं नसतं, पण गावी कसं माहितीये का, कुठे पण हातपाय धुवू शकतो आपण. हो. हा आणि तिकडे पण हातपाय धुवून तिकडे झाडच आहेत, झाडं आहे. पाणीमध्ये पाणी आता आपल्या वरती पण बंगल्यावर पण तिथे पण. चला, मस्त सुगंध आलेला आहे. तुम्हाला तुमच्यापर्यंत सुगंध पोहोचला की सांगा, है ना? आणि इकडे मास्टर शेफ आतमध्ये काय बनवतात आहे? आता गरम करते जरा कालवण केलं हे बघ. आपण आणलेला ना तो मसाला मालवणचा आहे बघ, मालवणी मसाला. अरे वा, आम्हाला लाईट मारूया बघूया. मच्छीचं सार त्याच केलंय वा वा वा. करलीचं.
छान वाटते है ना. तर गरम करतो जरा. का कोंबडीने डायरेक्ट अंडे फोडली काय? ती फोडून रेडी ठेवला. हे काय केलं? ही भाजी कुयरीची आणि फणस भाजी. ही कोण खाणार? साधी आहे, तुम्ही जरा जराशी टेस्ट करा. देऊ ना? नको ना? नको कॉकटेल होईल. कॉकटेल व्हायचं ते. बच्ची बरं नको. आजीला पण बनवली, म्हटलं आजी म्हणते पप्या पण खायचं. आणि आमची आजी आता आज वार आहे, पण आजीचा आज व्हेजचा वार आहे. व्हेजचा वार. नॉनव्हेज खाते पण आज नाही खात है ना. मी चपात्याच केल्या, भाकऱ्या नाही बनवल्या. चालतात आम्हाला चपात्या भाकऱ्या नसली तरी चालते ना मला. 2 खाऊ दे. काजल 2 खाशील ना चपात्या? नाही एकच भात खाईल. एक चपाती आणि भात खाईल. तिसरी चूल बंद कर आता. कशी ऑन अँड ऑफ कर जरा. काजल नाही ना, आता गॅस नसेल तर काजल चुलीवर जेवण करू शकते. हा फक्त तिला बंद करता आला पाहिजे आता. काय काजला बंद, पाठी ओढायची लाकडं बाजूला. हा पाणी मारायचं नंतर. वा रे वा. चला आता डायरेक्ट जेवणाचा ताट दाखवूया आता. ही सकू काय करते इकडे? कुठे गेलीस? आता चुलीचं ऑन अँड ऑफ कसं? लाकडं पाठी खेचायची. आता जी जास्त जवळ लाकडं आहे त्याला पाणी मारायचं. झालं? अरे वा रे वा. चला मी चाललो. इकडे आलेला आहे आणि इकडे तिथेच घेऊ ना. हे आमलेट मस्त असं मस्त वाटतं. बघ ना, थांब जरा त्याच्यावर मसाला टाकायचा. हा कधी पण मसाला मीठ ना वरतून टाकलेला चांगला. असं टाकते मी. हे बघा, हे जे उडतंय राहते बाजूला लेअर आली ना, हे मस्त वाटतं. हे आता काढते. आणि माझ्या हिशोबाने काजल, गावठी अंड्यांमध्ये आणि आपल्या त्या बॉयलर अंड्यांमध्ये फरक होतो ना आमलेट मध्ये, है ना, बनण्यामध्ये. टेस्ट पण वेगळी लागते. गरम गरम वाटला मस्त, सगळा छान. काय वाटलं? गरम गरम. हा, अंग बिंग सगळ्या बघ, तोंड हात पाय सगळ्या शेकून निघाले. पण पडतात तेवढे. हा ना, चुलीचं आहे ना आपल्या. काला येणार असं हातावर बितावरती. काय मग तोंड बघ असं झालं तुझं. काय घाबरू नको, काय नाही झालं. एकदा करून काय नाही होत. काय नाही, रोज सवय असते ज्यांना त्यांचा होतो. चला इकडे काजल, इकडे आपलं हे लाव, हॉटेल लाव इकडे. आतेला पहिला आतेला बसवूया आज. आतेला कुठे, तुम्ही बसायचं. आते बसणार. दोन्ही आणा, दोन्ही. मी विजवली बघ चूल. विजवली? बाबा तुला आता देणार आहे, ऑस्कर येणार आहे तुला आता अवॉर्ड विजवायचा. आता आतेला घेऊन येणार आहे ना संडेला. हे बघा माझा चष्मा इकडेच राहिला बघा. हा माझा चष्मा इकडेच राहिला. हो, मी तुला आठवण फोनवर सांगणार होते, ठेवला तिथे टेबलवर. वा रे वा. चला इथे ताट आलेलं आहे. आता मी कॅमेरा जास्त बरं होल्ड नाही करू शकत कारण आता लय भूक लागलेली आहे. इकडे सर्व तुम्हाला मेन्यू दिसतंय. मच्छी वाढते. ही एक मच्छी. आणि काजलनी जो ड्रेस घातलेला आहे तो आम्ही इकडून बँड्रा लिंकिंग वरून आलेला आहे ना, परवाच गेलो होतो ते. चला थाली एकदम रेडी. दे त्याला. एक दे बास, अजून बास होईल. हाताने काढ नाही तर. इथे कसं कॅमेरा आणि मोबाईल दोन्ही पकडायला लागतो, मग लाईट येते ना फोकस याच्यावरती. बस बस. ह्याचं काय, ह्याचं कोटिंगच निघालं. सर्वात आधी आपण काय टेस्ट करूया? आपण चपाती बघूया. चपाती पण नरम आहे. चाल कालवण. पहिलं सुगंधानेच पोट भरतोय. एकदम मस्त. कोणती मच्छी खाल्ली? बोंबील आहे ना, चव आहे ना, एकदम मस्त आहे. तू काटा काढ. चिकन असू दे, मच्छी असू दे, काही असू दे, आमलेट कर. आमलेट तुम्हाला देणारच. नाही बोलला तरी देणार. आता आम्ही जेवतो, जेवा. तुमच्याशी नंतर बोलतो. आता इथे मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि इकडे पॅकिंग होते. आत्या आम्हाला तांदळाचं पीठ देते भाकरी करायला. काजल भाकरी मला रात्री करून देणार आहे ना काजल? काजल भाकरी करणार आत्याने शिकवली. आणि मच्छी केली ती पण आम्हाला पार्सल दिली, म्हणजे आम्हाला रात्री पण जास्त काय करायची गरज नाही, फक्त भात करायचं. काजल भात नको, भाकरी केलीस की बास. मी भात नाही खाणार. करेल पाहिजे कारण की रस्सा आहे ना. भात भाकरी रस्सावाली मच्छी. आणि मच्छी फ्राय न करता दिलेली आहे मसाला लावून, म्हणजे ती डायरेक्ट फ्राय करायची. कडक मग पाहिजे ना म्हणून. चला मस्त जेवण होतं, एकदम पोट भरलेलं आहे. जेवढं ट्राय केलं होतं पोट पाठी घ्यायचं ते परत पुढे आलेलं आहे. आणि तुम्ही विचारता, कमेंट येते अशी की तुम्ही आत्याचे वेगळे वेगळे प्राणी आहेत, जसे XYZ नाव पण नाही घेत आणि मी दाखवत पण नाही. ते माझ्या बघा इकडे आहेत आणि आहेत आतमध्ये सर्व आहेत, पण ते कसं आपण दाखवू नाही शकत व्हिडिओमध्ये, म्हणून मी दाखवत नाही. बाकीचे दाखवण्याचे आहेत ते मी सर्व दाखवतो, जसे काय यांचे कोंबड्या. म्हणजे पायाला काहीतरी अडकलं वाटतं. चला आता आत्या येते आम्हाला सोडायला. आणि तुम्हाला प्रश्न पडेल की आजी कुठे गेली,
तर आपण आत्यालाच विचारूया की आजी कुठे गेली. आजी काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेली आहे. हो आज आजीचा हां झाली आजी. आजीची एक मीटिंग आहे. हो पर्सनल मीटिंग. हां पर्सनल मीटिंगला आजी गेलेली आहे. जर समजा रस्त्यातून येताना दिसली तर येईल. कोणत्या मीटिंगला गेलो आजी? मीटिंग तिची बचत गटाची. आपल्याला रस्त्यात जर बचत गट. आणि मला तुम्हाला एक सांगायचं होतं, हा जो चष्मा मी घातला आहे ना हा माझ्या बाईकचा चष्मा आहे. आय गेस डीमार्टवरूनच मी घेतला होता 150 रुपयाला. पण ह्याच्यानी ना 2-3 इन्सिडेंट म्हणजे छान आहे. गावी कसे पाखरं बिकरं असतात हवेत, तर ते पाखरं पण आपल्या डोळ्यात जातात या तुम्ही. किंवा दगडं किंवा काही जात नाही ऑब्स्टिकल किंवा हवा पण जात नाही. नाही एवढा या. आणि हा पण रात्रीला सुद्धा घालू शकतो. तर बाईक चालवणाऱ्यांनी प्रत्येकाने हा घातला पाहिजे सेफ्टीसाठी. खूप छान आहे आणि एकदम ट्रान्सपरंट वाटतो. असं वाटतच नाही की काय घातलं आहे है ना. ते घातलं पाहिजे ना असं प्रोटेक्शनला. होय, मग हे पाखरं असतात ना छोटी छोटी, पाखरं कधी डोळ्यात वगैरे जातात. आणि कधी कधी काय माहिती कधी कधी ना असं काय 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 उडतं पण डोळ्यात ते. उन्हाचा त्रास वाऱ्याने पण येतो ना असं. हां वारा पण जातो मग डोळे लाल होतात आपले. ह्याच्याने डोळे लाल बिल होत नाही, पाणी बिन येत नाही मग एकदम फास्ट गेल्यावरती. मला असं वाटतं की सायंटिस्टचा काहीतरी काम करायला चाललंय. हे ना नशीब ते वेल्डरचं काम नाही बोललीस. अरे मग त्या इकडे आत्ते आमचे नेहमी पडत राहते. आता ना आता ते पडणार का नाही, पण पडलेले आहे. पावसाळ्यात तर पडण्यासारखं नाही तरी पण आत्ते पडली आमची. पडली आहे. ढोपरांना करून बसली आहे. आता आत्तेला ना आजीला एकदमच गाडीत बसून डॉक्टरकडे न्यायचा चेकअपला. आलो आहे आम्ही जंगलातून. बरं सांगायचं पाय काढून ठेवा बाजूला. डॉक्टर बोलतात हे लय पडतात. आता तुम्ही फिरणारच आहेत ना. हो आता आम्ही डायरेक्ट इकडून घरी जाऊन मच्छी ठेवून भाजी आणायला जाणार आहे भाजी मार्केटला. हे ना ही मच्छी डबा फ्रीजला टाक. नेहमीप्रमाणे आपली गाडी इकडे लावलेली आहे. झाड बघा कसं मस्त वाटतं. मग पिशवी आणली होती का? तुम्ही एक नोटीस केलं का माझा आरसा बघा कसा आहे असा, म्हणजे मला काजलला बघायचं असं म्हणून असं ठेवलंय. चला बाय बाय. काजलला सोडून जातो इकडे. होय काय तुम्ही काय आत्याच्या घरी जाईन मग. आजीला आणि आजीला एकदा टाटा. हा, टाटा. उद्या या. हो उद्या काय. आता उद्या आत्या आणि आजीलाच आम्ही घरी न्यायला येणार आहे. एक रात्र तरी आमच्याकडे राहू द्या. हा आम्ही चालेल त्याला ना? खायलाच बोलवलंय. आणि संडेला आम्ही मजा करू आपण. पार्टी संडेला आम्ही पार्टी करणार आहे. आणि चुलीवरचं जेवण बनवणार आहे तुम्हाला लवकरच दिसेल. चिकनचं हा, चिच्ची. बस चला बाय. टाटा. हा, फोन करा. बाय. हो हा, फोन करतो. सांभाळून या. हा हा फोन करा मला. हो करतो. पकडलाय. इकडे आलात ना तर हे रस्ते तर नक्कीच बघायचे. रस्ता कमी दगडा जास्त नेहमीचा आमचा डायलॉग. बाजूला पाणी एकदम सुकलेलं आहे. पाणीच नाही. पावसात काय धोधो पाणी इकडे वाहतो हो ना. पावसाळ्यात पाणी असतो आता नाही. वासरूचा पाय घसरला वाटतं. इथे आमचे बुबू आहे. बुबू हा वाला बुबू बोलल्यावर लगेच तर इकडे आमची बोलल्यावर लगेच येतात. आमची होंडा सिटी काय BMW मर्सडीज समोर उभी आहे. पहिली लाईफची पहिली गाडी मर्सडीज आणि आमचं घर बघा. वा वा वा. चला आलेलो आहे. काव्य पण आहे बघा तिथे. बुबू काय केलं तू एवढा वेळ. बुबू काय केला एवढा वेळ. वाट बघितली आणि काय. हा जायचं आज जायचं आहे. आणि काजल आम्ही गाडी बाहेरच ठेवतो कारण आम्हाला जायचं आहे परत. आता ते काजल विचारतात ना की इकडे ते लावत का नाही, तर ही मजा जाते बघा. की अशी बसायची मजा आहे ना ती जाते. काव्य मॅडम आलेली आहे. काव्य डॉल आवडली. काय हा काय डॉलचं नाव ठेवलं का. डॉलचं नाव ठेवलं काय बावलीचा. काय ठेवलं नाव. काय काय काव्या. तुझंच नाव ठेवलं तिला. मग आता मग काव्या बोललं की ती आली तर मग आता आम्हाला कशी कळणार कोणती काव्य ती. आता इथून परत भाजी आणायला डीमार्टला आणि काजल एक ठिकाणी परत फिरायला नेतोय. चल चल खाली चल खाली. नको
काव्या इकडे काव्या जवळ आहे. हां तर आता शाळेमध्ये काय काय शिकवतं तुझ्या? वाक्य आणि काय काय शिकवतात? शब्द, अंक. तुझ्या शिक्षिकाचा टीचरचं नाव काय? काय सर आहेत? गुरुजी आहेत? काय नाव आहे त्यांचं? बाई आहे. काय नाव बाईचं? बाई सांगितलं नाही. बाईने नाव नाही सांगितलं. आता नाव सांगितलं असतं तर यूट्यूबवर नाव आलं असतं ना तिचा, मग फेमस झाली असती ना ती. जाऊ दे. काय शिकवतात तुला आता? पाढे बिडे शिकवतात? अजून काय? ABCD. ABCD पण शिकवतात? कुठेपर्यंत शिकवतात? A to Z पर्यंत. तू असं प्रश्न नाही विचारला झेडच्या पुढे असतं का काय? झेडच्या पुढे काय असतं? बाईला विचारा उद्या. आणि माझं नाव नको सांगू. वहिनी बघ काय करते तुझी. इथे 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 खेळतोय खेळतोय. हा अर्धा तास झाला का? झाला तरी बसून प्यायचं. हे बघा ही मजा असते बसायची. सिप सिप करूनच प्यायचं, बसून प्यायचं आणि अर्धा तासानंतर प्यायचं. जेवायच्या मध्ये नाही प्यायचं.